पेमेंट ट्रान्झॅक्शन. दिलेल्या सूचनांनुसार खालील पेमेंट ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करा. या उदाहरणातून आपण टॅली प्राईममध्ये पेमेंट एंट्री रेकॉर्ड करायचं शिकूया. इथे दिलेल्या उदाहरणात आपण बघू शकतो 3 एप्रिल 2020 ॲडव्हान्स पेमेंट ऑफ ₹10,000 पेड टू द समद अकॅडमी फॉर इन-हाऊस ट्रेनिंग सेशन वाया NEFT फ्रॉम HDFC बँक अकाउंट. पहिल्या उदाहरणात आपण ₹10,000 ॲडव्हान्स पे केला आहे. रिसिव्हर अकाउंट नंबर, ICICI बँक, अकाउंट नंबर, IFSC कोड ही सगळी माहिती दिलेली आहे. तर चला बघूया ॲडव्हान्स पेमेंटची एंट्री आपण टॅली प्राईममध्ये कशी रेकॉर्ड करू शकतो. टॅली प्राईममध्ये पेमेंटची एंट्री रेकॉर्ड करण्यासाठी आपल्याला जायला हवं गेटवे ऑफ टॅलीमधून वाउचर्स. मग क्लिक करूया F5 पेमेंट. जर रेफरन्स नंबर असेल तर डेट आपण बदलूया 3 एप्रिल 2020. बँक नेम HDFC बँक. इथे आपण बँक डिटेल्स बघू शकतो. स्टेट महाराष्ट्र, रजिस्ट्रेशन टाईप, GST नंबर, सप्लाईज अंडर सेक्शन 7 ऑफ IGST ॲक्ट नो, पार्टी नेम द समद अकॅडमी, अमाऊंट ₹10,000. बिल रेफरन्समध्ये आपल्याला निवडायचा आहे ॲडव्हान्स रेफरन्स नंबर, क्रेडिट डेज 20, ₹10,000. बँक डिटेल्समध्ये आपण पेमेंट NEFT केलं आहे, त्यामुळे आपण इथे ट्रान्झॅक्शन टाईप बदलू शकतो. फंड ट्रान्सफर, 10,000. पार्टी अकाउंट डिटेल्स, IFS कोड, बँक अकाउंट, इन्स्ट्रुमेंट नंबर, बँक ट्रान्सफर रेफरन्स नंबर, इन्स्ट्रुमेंट डेट, बँक ट्रान्सफर डेट, बीइंग ॲडव्हान्स पेमेंट डन. या प्रकारे आपण ही एंट्री सेव्ह करूया. तर या पद्धतीने आपण कोणत्याही पार्टीला केलेल्या ॲडव्हान्सची एंट्री टॅली प्राईममध्ये रेकॉर्ड करू शकतो. लेजर व्हेरीफाय करण्यासाठी आपण गेटवे ऑफ टॅलीमधून डिस्प्ले अकाउंट बुक लेजर, पार्टी द समद अकॅडमी. आपण इथून बिलवाईज ऑप्शन बघू शकतो. बिलवाईज ऑप्शनमध्ये आपण इथे बघू शकतो 3 एप्रिलला आपण ॲडव्हान्स पेमेंटची एंट्री रेकॉर्ड केलेली आहे. 12 एप्रिल 2020 पेड बॅलन्स अमाउंट ऑफ 60,200 आफ्टर TDS डिडक्शन ऑफ 6,500 टू द समद अकॅडमी वाया NEFT ट्रान्झॅक्शन फॉर इन-हाऊस ट्रेनिंग सेशन फ्रॉम HDFC बँक. या केसमध्ये आपण पार्टीकडून इन-हाऊस ट्रेनिंग घेतलं होतं आणि एकूण इनव्हॉइस व्हॅल्यूच्या ₹10,000 आपण ॲडव्हान्स म्हणून पेमेंट केलं होतं. ॲडव्हान्स पेमेंट नंतर उरलेल्या रकमेमधून TDS डिडक्ट करून आपण उरलेली रक्कम पे केलेली आहे. तर आता शिकूया की टॅली प्राईममध्ये ही एंट्री कशी रेकॉर्ड करायची. सगळ्यात पहिल्यांदा आपण लेजर व्हेरीफाय करूया. डिस्प्ले अकाउंट बुक लेजर, द समद अकॅडमी. आपण लेजरचा क्लोजिंग बॅलन्स बघू शकतो. पार्टीला देणं आहे ₹66,700. ₹66,700 आपण ₹6,500 TDS डिडक्ट केला आहे आणि शिल्लक रक्कम ₹60,200 आपण पे केली आहे. तर पेमेंटची एंट्री रेकॉर्ड करण्यासाठी आपण गेटवे ऑफ टॅलीमधून पेमेंट व्हाउचरची एंट्री रेकॉर्ड करू शकतो किंवा शॉर्टकट की Alt-A दाबून सुद्धा पेमेंटची एंट्री रेकॉर्ड करू शकतो. आपण इथे तारीख बदलूया. F2 डेट 12 एप्रिल 2020. बँक, रजिस्ट्रेशन टाईप रेग्युलर, GST रजिस्ट्रेशन नंबर, पार्टी
द समद अकॅडमी. आपल्याला जे पेमेंट करायचं होतं त्याची एकूण रक्कम आपण बघू शकतो, 66,700 रुपये. त्यातून आपण 6,500 रुपये डिडक्ट केले आहेत. तर इथे आपण अमाउंट लिहूया 60,200. अगेन्स्ट रेफरन्स बिल नंबर 60,200. ट्रान्झॅक्शन टाईपमध्ये आपण ई फंड ट्रान्सफर, अमाउंट, पार्टी अकाउंट नंबर, IFS कोड, बाकीची माहिती आपण इथे नमूद करू शकतो. याबरोबरच ही एंट्री आपण सेव्ह करूया. Being amount paid after TDS deduction of 6,500 rupees. तर अशा पद्धतीने आपण टॅली प्राईममध्ये कोणत्याही पार्टीला केलेल्या पेमेंटच्या एंट्रीज रेकॉर्ड करू शकतो. लेजर व्हेरीफाय करण्यासाठी आपण इथे पिरियड बदलूया आणि आपण इथे बॅलन्स बघू शकतो की बॅलन्स आहे 6,500 रुपये. जी TDS अमाउंट आहे, आपण पार्टीला ती पे नाही करणार आहोत आणि ही TDS रक्कम आपण शासनाकडे जमा करणार आहोत.